तुम्हाला माहिती आहे का, आयुष्यात आपल्याला सगळ्यात जास्त कोण फसवत असेल तर ते दुसरी लोकं नाही, आपलेच विचार, आपलेच विश्वास आपल्याला फसवत असतात. जर मी तुम्हाला सांगितलं की आजवर तुम्ही जे सत्य मानत आलात त्यातलं बरंचसं हे वस्तुस्थितीला धरून नाही आहे, तर किंवा त्याकडे आपण असं बघूया, कधीकधी आपले डोळे जे आपल्याला दाखवतात त्यापेक्षा आपलं मन जे आपल्याला सांगतं ना, ते आपण वास्तव मानून जगत असतो. आपण बघा, लहानपणापासूनच इतरांकडून अनेक गोष्टी ऐकत लहानाचे मोठे होत असतो. तुझ्याकडून हे होणार नाही, तू धरसोड वृत्तीचा आहेस, तू आरंभशूर आहेस, लोक काय म्हणतील याचा विचार कर, आपल्या कुटुंबात असं कुणी कधी केलेलं नाही, एकदा वय निघून गेलं की नवी सुरुवात करता येत नाही. आणि मग हळूहळू एक दिवस या सगळ्या वाक्यांवर आपणच विश्वास ठेवू लागतो. पण जर ही सगळी वाक्य फक्त इल्युजन्स असतील तर? मित्रांनो नमस्कार. आज मी ज्या पुस्तकाबद्दल बोलणार आहे ते पुस्तक वाचताना मला अनेक वेळा स्वतःकडे नव्यानं पाहावंसं वाटलं. हे पुस्तक मला उत्तर देत नाही, उलट ते आपल्याला प्रश्न विचारायला शिकवतं. पुस्तकाचं नाव आहे इल्युजन्स. इल्युजन म्हणजे भ्रम, आणि लेखक आहे रिचर्ड बाक. पहिल्यांदा हे पुस्तक जेव्हा माझ्या हातामध्ये आलं तेव्हा मला वाटलं होतं की ही एका वैमानिकाची साधी कथा आहे. पण काही पानं वाचल्यानंतर लक्षात आलं की लेखक विमानाबद्दल लिहितच नाही आहे, तो लिहितोय माणसाच्या मनाबद्दल. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या पुस्तकाची फक्त कथा नाही सांगणार आहे. या पुस्तकानं मला काय शिकवलं, माझ्या प्रवासामध्ये त्याचं प्रतिबिंब मला कुठे दिसलं, आणि आपण प्रत्येकानं आपल्या आयुष्यात कोणते इल्युजन्स ओळखायला हवेत याबद्दल मनमोकळा संवाद करणार आहे. चला तर, सर्वप्रथम ह्या पुस्तकाचे जे लेखक आहेत त्यांच्याबद्दल जाणून घेऊया. मला नेहमी असं वाटतं ना की एखादं पुस्तक समजून घ्यायचं असेल तर आधी त्याचा लेखक समजून घ्यायला हवा, कारण बहुतेक पुस्तकामागे एक आयुष्य दडलेलं असतं. रिचर्ड बाक 1936 साली अमेरिकेत त्याचा जन्म झाला. तो केवळ लेखक नव्हता, तो एक व्यावसायिक वैमानिक होता. लहानपणापासून त्याला आकाशाचं विलक्षण आकर्षण होतं. जमिनीवर चालण्यापेक्षा आकाशात उडण्यात त्याला अधिक स्वातंत्र्य वाटायचं. पुढे तो अमेरिकन हवाई दलातही होता. नंतर त्यांनी विविध प्रकारची विमानं उडवली. छोट्या छोट्या गावांमध्ये जाऊन तो लोकांना विमानामधनं फेरफटका घडवायचा. आकाश हा त्याचा व्यवसायही होता आणि त्याचं पहिलं प्रेमही होतं. पण त्याच्या आयुष्यात एक गोष्ट सतत घडत राहिली. विमान उडवताना त्याला जाणवलं की माणसालाही उडायचं असतं. फरक एवढाच, विमानाला गुरुत्वाकर्षण रोखतं आणि माणसाला त्याच्या मनामधल्या भीत्या. हीच कल्पना त्याच्या लेखनात पुन्हा पुन्हा दिसत राहते. तुम्ही त्याचं जर प्रसिद्ध पुस्तक जॉनाथन लिव्हिंगस्टोन सीगुल वाचलं असेल तर लक्षात येईल की तिथेही उडणारा पक्षी आहे, पण प्रत्यक्षात ती कथा स्वप्नांची आहे. आणि इथे इल्युजनमध्येही विमानं आहेत, पण हे पुस्तक विमानांबद्दल नाही आहे. हे पुस्तक आहे आपण ज्या गोष्टींना वास्तव समजतो त्या खरंच वास्तव आहेत का, हे प्रश्न विचारणारं. मला रिचर्ड बाक याच्याबद्दल सर्वात जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे त्यांनी कधीही स्वतःला गुरु म्हणून मांडलं नाही. तो म्हणाला नाही की माझ्याकडे सर्व प्रश्नांची उत्तरं आहेत. त्याऐवजी त्यांनी वाचकाला एक सहप्रवासी मानलं. आणि कदाचित म्हणूनच त्याची पुस्तकं वाचताना असं वाटतं की आपण एखाद्या वर्गात बसलेलो नाही, तर आपण एका शांत संध्याकाळी एका छोट्या विमानाजवळ बसून एका अनुभवी वैमानिकाशी गप्पा मारतात. आणि या गप्पांमधनंच नकळत आपण स्वतःलाच शोधायला लागतो.
पुस्तकाचं नाव आहे इल्युजन्स, म्हणजे त्याचा अर्थ सांगायचा झाला तर भास, मृगजळ, भ्रम, जे खरं वाटतं पण प्रत्यक्षात तसं नसतं. वाळवंटात दूरवर पाणी दिसतं, आपण त्याच्याकडे धावत जातो, पण जवळ गेल्यावर लक्षात येतं तिथे पाणी नाहीच आहे. हा झाला डोळ्यांचा भ्रम. पण रिचर्ड बाख म्हणतो की याहून मोठे भास आपल्या मनामध्ये असतात. आपण स्वतःबद्दल अनेक गोष्टी गृहीत धरतो. माझं वय आता झालं आहे, माझ्याकडून हे होणार नाही, लोक मला हसतील, मी सामान्य माणूस आहे, पैसा असेल तरच आनंद मिळतो, यश म्हणजे मोठं घर, मोठी गाडी. क्षणभर थांबून विचार करा, यापैकी किती गोष्टी तुम्ही अनुभव घेतलाय आणि किती फक्त ऐकलेल्या आहेत. कदाचित आपण आयुष्यभर दुसऱ्यांनी सांगितलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवत राहतो आणि हळूहळू त्या आपल्या वास्तवाचा भाग बनत जातात. यालाच कदाचित रिचर्ड बाख इल्युजन म्हणतो. मला या पुस्तकाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य हे वाटलं की हे पुस्तक कोणालाही चुकीचं असं म्हणत नाही. ते फक्त इतकंच विचारतं की तुला खात्री आहे का की तू जे मानतोयस तेच अंतिम सत्य आहे. हा प्रश्न खूप साधा आहे, पण प्रामाणिकपणे स्वतःला विचारला तर आयुष्य बदलून टाकू शकतो. आज मी तुमच्यासमोर बसून बोलतोय कारण माझ्याही आयुष्यात अनेक अशा इल्युजन्स होत्या. एक असा काळ होता जेव्हा मला वाटायचं चांगली नोकरी म्हणजे सुरक्षित आयुष्य, नियमित पगार म्हणजे यश. आणि मग एका टप्प्यावर मी स्वतःलाच विचारलं की हे खरंच माझं स्वप्न आहे का, की मी फक्त अनेक वर्ष ऐकलेल्या गोष्टी जगतोय. तर उत्तर लगेच मिळालं नाही, पण प्रश्न विचारण्याचं धाडस मात्र मिळालं. आणि कदाचित या पुस्तकाची खरी सुरुवात तिथूनच होते. कारण हे पुस्तक उत्तरं देत नाही, ते तुमच्या मनात प्रश्नांची बीजं पेरतं. आणि काही प्रश्न आयुष्य बदलण्या इतके शक्तिशाली असतात. ही कथा सुरू होते एका साध्या वाटणाऱ्या पण खूप वेगळ्या अशा भेटीपासून. रिचर्ड बाख आपल्याला एका अशा माणसाशी भेटवतात जो वरवर अगदी सामान्य वाटतो. त्याचं नाव आहे डॉन शिमोडा. तोही एक पायलट आहे, तो एक मेकॅनिक आहे आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे तो असा माणूस आहे ज्याच्याकडून लोक काहीतरी असामान्य अपेक्षा करत आहेत. पण इथेच खरी गंमत आहे, कारण डॉन शिमोडा स्वतः मात्र त्या अपेक्षांपासून थकलेला आहे. तो कोणाला प्रभावित करण्याच्या मूडमध्ये नाही आहे. तो कोणाला मोठे मोठे उपदेश देत नाही. तो स्वतःला महान सिद्ध करण्याचा प्रयत्नही करत नाही. तो फक्त जगतोय. आणि रिचर्ड हा शोध घेणारा माणूस आहे. त्याला उत्तरं हवी आहेत, त्याला अर्थ हवा आहे, त्याला आयुष्य समजून घ्यायचं आहे. आणि अशा दोन माणसांची भेट होते आकाशामध्ये. हेच या पुस्तकाचं सौंदर्य आहे. कारण ही भेट जमिनीवर होत नाही, ती रोजच्या गोंधळामध्ये होत नाही, ती होते वर आकाशात, जिथे माणूस थोडा शांत होतो, थोडा हलका होतो आणि कदाचित स्वतःकडे थोडं स्पष्टपणे पाहू शकतो. पहिल्यांदा वाचताना ही भेट अगदी साधी वाटते, पण नंतर हळूहळू लक्षात यायला लागतं की ही फक्त दोन माणसांची भेट नाही आहे, ही दोन दृष्टिकोनांची भेट आहे. एक माणूस प्रश्न घेऊन आलेला आहे, दुसरा माणूस उत्तरांपेक्षा खोल काहीतरी घेऊन आलेला आहे. आणि मग सुंदर असा संवाद सुरू होतो. पण हा संवाद नेहमीसारखा नाही आहे. इथे मोठमोठ्या भाषणांचा आवाज नाही, इथे तत्त्वज्ञानाची जड भाषा नाही. इथे आहे साधेपणा. आणि साधेपणातच या पुस्तकाची खरी ताकद दडलेली आहे. डॉन शिमोडा रिचर्डला हळूहळू एक गोष्ट समजवतो. आपण जगाला जसं पाहतो तसं ते आपल्याला दिसतं. म्हणजेच बाहेरचं जग बदलण्याआधी आपल्या आतल्या नजरेत बदल होणं गरजेचं आहे. हा विचार ऐकायला खूप सोपा वाटतो, पण तो स्वीकारणं कठीण आहे. कारण आपण बहुतेक वेळेला असं मानतो की समस्या बाहेर आहेत, लोकांमध्ये आहेत, परिस्थितीमध्ये आहेत किंवा नशिबात आहेत.
पण हे पुस्तक हळूच विचारतं, खरंच तसं आहे का? की तू जे पाहतोयस तेच अंतिम सत्य मानतोयस? इथेच कथानकाचा खरा प्रवास सुरू होतो. रिचर्ड आणि डॉन यांच्यातील संवादातून आपल्याला एकामागून एक प्रश्न भेटत जातात. भीती म्हणजे काय? विश्वास म्हणजे काय? मर्यादा कुठून येतात? आणि माणूस स्वतःला इतकं लहान का समजतो? हे प्रश्न फक्त पुस्तकापुरते मर्यादित राहत नाहीत, ते आपल्या आयुष्यामध्ये शिरतात. कारण आपणही कधी ना कधी स्वतःला विचारतोच, मी हे करू शकतो का? माझ्यासाठी उशीर झालाय का? लोक काय म्हणतील? नातेवाईक काय म्हणतील? हे खरंच वेगळं आयुष्य आपण जगू शकतो का? आणि इथेच रिचर्ड बाख आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट दाखवतो. आपण ज्या गोष्टींना सत्य मानतो त्या अनेकदा फक्त सवयीने स्वीकारलेल्या कल्पना असतात. म्हणजेच आपण वास्तव जगतो आहोत असं वाटतं, पण प्रत्यक्षात आपण अनेक भासांमध्ये अडकलेलो असतो. मला या भागातील सर्वात महत्त्वाची गोष्ट ही वाटली की डॉन शिमोडा कुणालाही बदलायला भाग पाडत नाही. तो फक्त दुसरी शक्यता दाखवतो. आणि कधीकधी दुसरी शक्यता दिसणंही पुरेसं असतं. कारण एकदा मनात प्रश्न निर्माण झाला की जुनं सत्य डळमळायला लागतं. आणि जुनं सत्य डळमळलं की नवीन जग उघडायला सुरुवात होते. काही माणसं आपल्या आयुष्यात फार कमी वेळेसाठी येतात, पण ते जाताना आपला विचार करण्याचा दृष्टिकोन कायमचा बदलून जातात. या पुस्तकात डॉन शिमोडा अशीच एक व्यक्तिरेखा आहे, जो स्वतःला गुरु म्हणवत नाही. तो म्हणत नाही की माझा आहे का. तो फक्त जगाकडे पाहण्याची एक वेगळी खिडकी उघडून देतो. मला या व्यक्तिरेखेबद्दल सर्वात जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे तो उत्तरं देण्यापेक्षा प्रश्न विचारतो. आणि कदाचित आयुष्य बदलण्याची सुरुवात उत्तरांमधनं नाही तर योग्य प्रश्नांमधूनच होते. तो आपल्याला थांबून विचारायला लावतो की मी ज्या भीतीला धरून बसलेलो आहे ती खरंच वास्तव आहे का? मी माझ्या मर्यादा स्वतः ठरवलेल्या आहेत का? मी ज्या यशाचा पाठलाग करतो आहे ते खरंच माझं आहे का? की समाजाने माझ्यासाठी आखलेली एक व्याख्या आहे? हे प्रश्न वाचताना मला माझ्या प्रवासातील अनेक माणसं आठवली. कोकणात भेटलेली तो एक साधा शेतकरी असेल, किंवा अमृतसरमध्ये भेटलेला सीमेलगतचा एक साधा सैनिक असेल, अक्कलकोटमध्ये भेटलेला एक साधा सेवेकरी असेल. यांच्यापैकी कुणीही तत्त्वज्ञानाची भाषा बोलली नाही, पण त्यांच्या जगण्यात एक शांत खात्री होती. ते मला शिकवून गेले की आनंद हा परिस्थितीचा परिणाम नसतो, तो अनेकदा दृष्टिकोनाचा परिणाम असतो. आपण जग बदलण्याचा प्रयत्न करण्यापूर्वी स्वतःच्या विश्वासांकडे एकदा शांतपणे पाहिलं पाहिजे. कारण कधीकधी सर्वात मोठा अडथळा परिस्थिती नसते, तो आपल्या मनात वर्षानुवर्षे उभा राहिलेला एक अदृश्य असा भास असतो. प्रत्येक पुस्तक वाचून झाल्यावर मी स्वतःला एक प्रश्न विचारतो की हे पुस्तक वाचल्यानंतर माझ्यामध्ये काय बदल झाला. कारण एखादं पुस्तक किती प्रसिद्ध आहे, त्याला किती पुरस्कार मिळालेत, किंवा किती लाख प्रती विकल्या गेल्या आहेत, यापेक्षा माझ्यासाठी एकच गोष्ट महत्त्वाची असते, आणि ती म्हणजे ह्या पुस्तकानं मला काय दिले. इल्युजनने मला उत्तरं दिली नाहीत, पण त्याने मला माझ्याच आयुष्याकडे नव्या नजरेने पाहायला शिकवलं. आपण प्रत्येकजण काही ना काही ओझं घेऊन जगत असतो. काहीजण भूतकाळाचं ओझं वाहतो, काहीजण भविष्याची चिंता करत राहतो, आणि काहीजण इतर लोक आपल्याबद्दल काय विचार करतील या विचाराने आयुष्यच असंच घालवून टाकतो. हे पुस्तक वाचताना मला जाणवलं, आपण अनेकदा वास्तवामुळे दुःखी नसतो, आपण वास्तवाबद्दल केलेल्या आपल्या कल्पनांमुळे दुःखी असतो. ही जाणीव माझ्यासाठी खूप महत्त्वाची होती. कारण मी जेव्हा माझ्या आयुष्याकडे मागे वळून पाहतो तेव्हा लक्षात येतं की माझ्या आयुष्यातले सर्वात मोठे निर्णय मी तेव्हाच घेतले जेव्हा मी भीतीपेक्षा माझ्या मनाचं ऐकलं. प्रवास सुरू केला, नवीन माणसं भेटायला सुरुवात झाली, अनोळखी गावांमध्ये गेलो. प्रत्येक प्रवासानंतर असं वाटायला लागलं की जग बदललं नाही आहे, पण
माझा जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन मात्र बदलतोय. आणि कदाचित हेच या पुस्तकाचं सर्वात मोठं देणं झालं. ते आपल्याला सांगत नाही की जग कसं आहे, ते विचारतं तू जगाकडे कसा पाहतोयस. आणि हा साधा प्रश्न आहे, पण जर आपण त्याचं प्रामाणिक उत्तर शोधायला सुरुवात केली तर आपलं आयुष्यही हळूहळू बदलायला लागतं. मला आज असं वाटतं की प्रवास माणसाला बदलत नाही, पुस्तकही माणसाला बदलत नाहीत. बदल घडतो जेव्हा एखादा विचार मनामध्ये घर करतो आणि इल्युजन्समध्ये हा विचार अगदी स्ट्रॉंगपणे बाहेर येतो. कदाचित मी जे अंतिम सत्य मानतो आहे ते अंतिम सत्य नसेल, हा विचार माझ्या मनामध्ये कायमचा राहिला. हे पुस्तक संपलं, पण खरं सांगू, माझ्यासाठी प्रवास तिथून सुरू झाला. कारण पुस्तक बंद केल्यानंतर माझ्या मनामध्ये एकच प्रश्न सतत घोळत राहिला. माझ्या आयुष्यातल्या कोणत्या गोष्टी खरंच सत्य आहेत आणि कोणत्या फक्त मी वर्षानुवर्ष त्या मानत आलो आहे म्हणून सत्य वाटत आहेत. कदाचित आपण प्रत्येकजण काही ना काही इल्युजन्समध्ये जगतो. कोणाला वाटतं माझं वय आता निघून गेलं आहे, कोणाला वाटतं माझं नशीबच खराब आहे, कोणाला वाटतं लोक काय म्हणतील, आणि अनेकांना वाटतं आता काहीही बदलणार नाही, किंवा माझ्या वाडवडिलांनी काहीतरी करून ठेवलं असतं तर आम्ही पुढे ते नेलं असतं. पण जर हे सगळं अंतिम सत्य नसेल तर, जर आपल्या आयुष्याचा सर्वात मोठा तुरुंग हा भिंतींचा नसून आपल्या विचारांचाच असेल तर, एकदा कल्पना करा, उद्या सकाळी उठल्यावर तुमच्या मनातील प्रत्येक भीती नाहीशी झालेली आहे. मग तुम्ही सर्वप्रथम काय कराल? कोणाला फोन कराल? कोणाची माफी मागाल? कोणतं स्वप्न असं आहे जे पुन्हा उचलून धराल? कोणता प्रवास सुरू कराल? कदाचित तुमच्या आयुष्यातला पुढचा अध्याय हा लगेच सुरू होईल. रिचर्ड बाख यांनी मला एक गोष्ट शिकवली. स्वातंत्र्य हे बाहेर मिळत नाही, ते आधी मनामध्ये जन्म घ्यावा लागतो. आणि जेव्हा मन मुक्त होतं तेव्हा माणूस उडायला शिकतो. विमानाशिवायही. मी असं नक्कीच म्हणणार नाही की हे पुस्तक तुम्ही वाचाच, पण एक विनंती मात्र करीन की आज रात्री झोपण्यापूर्वी स्वतःला एक प्रश्न विचारा की मी नेमकं कोणत्या इल्युजनमध्ये जगतोय. काय सांगावं, त्या एका प्रश्नाने तुमचं आयुष्य बदलून जाईल. धन्यवाद. इथेच थांबतो. अशा प्रकारची पुस्तकं, व्हिडिओ, विचार जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, इतरांबरोबर शेअर करा आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद. इथेच थांबतो.